तर फ्रेंड, या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे निफ्टी बँक निफ्टी आउटलुक सोबत इंट्राडेमध्ये कशाप्रकारे आपण गेम प्लॅन करू शकतो, त्यामागचं लॉजिक काय असतं. तर आता आपण स्टार्ट करू व्हिडिओ. ओनली फॉर एज्युकेशन पर्पजसाठी क्रिएट आहे, कुठल्या पण प्रकारचे बाय किंवा सेल रिकमेंडेशन नसणार आहे. तर आता आपण स्टार्ट करूया. सगळ्यातपर्यंत जाऊ आपण निफ्टीवरती. निफ्टीवर जर का आपण ऑन अ डेली टाईम फ्रेम जर का आपण चेकआउट करायला गेलो, देन मार्केटमध्ये ओपनिंग थोडंसं फ्लॅट टू निगेटिव्ह झालं. त्यानंतर मार्केटमध्ये कंटिन्यू सेलिंग आलं तर मॉर्निंग सेशनला, आणि एक शार्प रिकवरी बघायला भेटली. आणि ते जे क्लोजिंग झालेलं आहे, जबरदस्त क्लोजिंग झालं, डे हायच्या आसपास क्लोजिंग झालं, आणि मार्केटनं अजून एक नवीन ऑल टाईम हाय क्रिएट केलेलं आहे. ओके, तर जसं की आपण याच्यामध्ये डिस्कस करतो आहे की याच्यामध्ये प्रिवियस 2-3 दिवसापासून एक आपल्याला पॉज कॅन्डल बघायला भेटत होते, डोजी कॅन्डल बघायला भेटत होते. आज मार्केटने एक परफेक्ट चांगलं स्ट्रॉंग क्लोजिंग केलं आहे. याच्यामध्ये डोजीच्या हायच्यावरती पण त्यांना क्लोज केलं. तर व्हेरी हाय प्रॉबेबिलिटी आहे की उद्या ज्याला वीकचा लास्ट डे आहे, बिकॉज फ्रायडेला मार्केट हॉलिडे. ओके, देन उद्या ज्याला वीकली कॅन्डलचं पण क्लोजिंग बघायला भेटेल आपल्याला. आणि जर का मार्केट 22,000 ऑलमोस्ट 497 आजचा हाय क्रिएट करून ठेवला, तर ह्याच्यामध्ये लवकरच जर का 22,500 जर का हाय ब्रेक केला वीकली कॅन्डलचं, जर का आपण थोडंसं पण चेकआउट करायला गेलो, तर वीकली कॅन्डल मार्केट कशाप्रकारे क्रिएट करते, तर वीकली कॅन्डल पण एक चांगलेच ग्रीन कॅन्डल तयार करते. जर का याच्यामध्ये उद्याचा जर का क्लोज मार्केट 22,408 वरती केला, तर आपण कन्सिडर करू शकतो की एक चांगला कॅन्डलमध्ये बनत चालेल. आणि मार्केटचा जो ऑल टाईम हायचं जे स्ट्रक्चर आहे किंवा मार्केटचं जे बुलिश वेव आहे, ओके, ती वेव अजून पण स्टील कंटिन्यू आहे. आता याच्यामध्ये जर का आपण बघायला गेलो आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये की मार्केट प्रिवियस डेपासून आपण डिस्कस करतो की मार्केट एक असेंडिंग ट्रायंगल पॅटर्न क्रिएट केला, ब्रेकआउट आला, हे रिट्रेस आहे. त्यानंतर मार्केट एक अपसाईड मोमेंटम द्यायला लागला. जर का मार्केटनं येणाऱ्या डेजमध्ये ह्याच्यावरती जर का सस्टेन राहिला, तर लवकरच आपल्याला पुढचे मोठे टार्गेट पण ह्याच्यामध्ये बघायला भेटतील. ओके, आता याच्यामध्ये जर का आपण इंट्राडे प्लॅन करायला गेलो, इंट्राडेमध्ये जर का बघायला गेलो, तर जे आपण काल व्हिडिओमध्ये लेवल डिस्कस केले होते एक्झॅक्टली त्या लेवलपासून मार्केट बरोबर अपसाईड मोमेंटम गेलं. ओके, आणि शार्प रिकवरी याच्यामध्ये आलेली आहे. आता ज्यांनी पण ह्याच्यावरती ट्रेड प्लॅन केले असेल, देन चांगला प्रॉफिट झाला असेल त्यांना डेफिनेटली, आणि जर का तुम्हाला व्हिडिओ बघून हेल्प होत असेल तर डेफिनेटली लाईक करू शकता असे कंटेंटसाठी. बिकॉज जे पण आपण लेवल काल डिस्कस केले होते एक्झॅक्टली त्या लेवलपासून मार्केट रिॲक्ट केले, अपसाईड मोमेंटम दाखवलं, आणि याच्यामध्ये जर का आपण बघायला गेलो ऑल टाईम हाय ब्रेक करून मार्केट एक नवीन ऑल टाईम हाय क्रिएट केलं आहे. आता एवढी मोठी मुवमेंट आल्यानंतर दोन गोष्टी प्रोबॅबिलिटी वाईज येऊ शकतील, जे की मला वाटतं याच्यामध्ये सपोज जर का मार्केट फ्लॅट ओपन झालं आणि जर का मार्केटनं हॉल्ट केला मॉर्निंग सेशनला, आणि चुकून त्यानंतर जर का मार्केटनं 22,500 सायकॉलॉजिकल नंबर ब्रेक केला, देन त्याची ही जी जर्नी आहे ही कंटिन्यू अपसाईड मोमेंटम दाखवू शकते. जर का एनिथिंग मार्केटमध्ये चुकून जर का मार्केट फॉल्ट ओपन फ्लॅट ओपन झालं किंवा मार्केट गॅपडाऊन ओपन झालं आणि 22,420 22,400 कुठल्या प्रकारे पॉझिटिव्ह ट्रान्झॅक्शन जर का दिसलं, देन याच्यामध्ये आपण एक रिव्हर्स ट्रेड पॅन क्रिएट करू शकतो. आणि सपोज जर का मोठा गॅपअप झाला याच्यामध्ये, एनिथिंग मोठा गॅपअप झाला, तर आपल्याला वेट करायचं आहे पहिली 5 मिनिटाची कॅन्डल आणि 15 मिनिटाची कॅन्डल कशाप्रकारे रिॲक्ट करते, त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ट्रेड प्लॅन करू शकतो. जोपर्यंत मार्केट 22,400 वरती आहे, तोपर्यंत मार्केटचा सेंटिमेंट मार्केटचा आउटलुक हे पॉझिटिव्ह आहे. जर का मार्केट 22,400 खाली जर का एकदा आलं, मे बी त्याच्यामध्ये चान्सेस व्हेरी हाय की मार्केट एकच साईडवे नेचरमध्ये एक्सपायर होऊ शकते. उद्या ज्याला निफ्टीची एक्सपायरी पण आहे. देन 0 to 0 ट्रेड कुठे बघायला भेटेल, जर का मार्केट सपोज अजून करा की फ्लॅट ओपन झालं आणि आफ्टरनून सेशन नंतर जर का मार्केटनं 22,500 लेवल जर का क्रॉस करायला लागलं, ब्रेक करायला लागला, देन त्या लेवलच्या आसपास एक इंटरेस्टिंग मुवमेंट याच्यामध्ये दिसू शकते. जसं की आज मुवमेंट आली त्या प्रकारची मुवमेंट किंवा त्याच्यापेक्षा कमी थोडीशी मुवमेंट याच्यामध्ये बघू शकते. जर का मार्केट डायरेक्टली गॅप अप झालं आणि त्यानंतर मार्केट जर का डाऊनसाईडला यायला लागलं, बिकॉज काय होईल की बरेच जणांनी दादा कॉल बाय केले असतील किंवा पुट शॉर्ट केले असतील, त्यांना ओपन झाल्या प्रॉफिट दिसणार, ते प्रॉफिटला बुक करणार. मार्केट जर का तिथून डाऊनसाईडला आलं, देन मे बी मार्केट एका रेंजमध्ये जाऊ शकते आणि रेंज ज्यावेळी ब्रेक होईल त्यानंतर त्या डायरेक्शनप्रमाणे आपण ट्रेड प्लॅन करू शकतो. आता बी आपण बँक निफ्टीमध्ये कशाप्रकारे आपण ट्रेड प्लॅन करू शकतो. बँक निफ्टी जर का आपण बघायला गेलो ऑन अ रिअल टाईम फ्रेम, जसं की आपलं टार्गेट जे होतं 48,000 हे जे गॅप होता हे टार्गेट आज त्यानं कम्प्लीट केलेलं आहे. आणि सिम्पल कन्सेप्टवरती आपण डिस्कस केलं होतं की याच्यामध्ये डब्ल्यू बनला आहे, डब्ल्यूचा ब्रेकआउट आला आहे, त्यानंतर इथं पॉज घ्यायला लागला आहे. ओके, तर सिम्पल वेला आपण प्लॅन केला होता, सिम्पल वेला त्याच्यामध्ये टार्गेट पण अचीव आलं आहे. आता याच्यामध्ये दोन गोष्टी पॉसिबिलिटी आहेत, बिकॉज याच्यामध्ये ऑलरेडी टार्गेट आलं आहे, मे बी मार्केट पॉज घेऊ शकते, इथे एक पॉज कॅन्डल बघायला भेटू शकते, किंवा जर का मार्केटनं हे जे ऑल टाईम हाय जर का एकदा ब्रेक केला, देन आपल्याला एक नवीन ऑल टाईम हाय बघायला भेटेल. बिकॉज बँक निफ्टी थोडीशी वीक वाटते, बट निफ्टी ही स्ट्रॉंग आहे, कंटिन्युअसली ऑल टाईम हाय क्रिएट करत चाललं आहे. बट
बँक निफ्टी थोडंसं प्रेशरमध्ये दिसत आहे आपल्याला. ओके, आणि आपण ह्याच्यामध्ये हे एक लेवल इम्पॉर्टंट काल पण डिस्कस केलं होतं की 47,200 वरती जोपर्यंत बँक निफ्टी आहे तोपर्यंत बँक निफ्टीचा स्ट्रक्चर पॉझिटिव्ह आहे. सेम 47,200 आसपास 47,177 वरती जोपर्यंत आहे तोपर्यंत ऑन पोझिशनल बेसिसवरती बँक निफ्टी सिनारिओ पॉझिटिव्ह आहे. बट ह्याच्यामध्ये एक गॅप फील आहे बिकॉज हे गॅप डाऊन झालं होतं. आता हे रेजिस्टन्सचं काम करते, देन रेजिस्टन्सचं काम इथं करू शकते मार्केट. ज्यावेळी 48,500 काय लेवल एकदा ब्रेक करून सस्टेन राहिलं, देन ह्याच्यामध्ये फर्दर मोठी मुवमेंट पॉसिबल आहे. अदरवाईज ह्याच्यामध्ये मे बी आपल्याला थोडंसं साईडवे मार्केट बघायला भेटेल किंवा पुलबॅकसाठी थोडंसं डाऊन साईडला जरी आलं तरी त्याच्यामध्ये काही नवीन नसणार आहे. ओके, आता इंट्राडेमध्ये कशाप्रकारे आपण गेम प्लॅन करू शकतो. इंट्राडेमध्ये जर का आजचं जर का आपण मार्केट बघायला गेलो, देन जसं की आपण काल डिस्कस केलं होतं ह्या लेवलच्या आसपास निगेटिव्ह प्राईस ॲक्शन दिसला, देन आपण सेलिंग प्लॅनिंग करू शकतो. सेम टू सेम तिथून आपल्याला एक सेलिंग बघायला भेटलं आहे. ओके, पहिल्यांदा पॉज साईडवेज आला, त्यानंतर लास्ट सेशनला जिथं सेलिंग बरोबर आलं, त्यानंतर ह्याच्या हायच्या वरती एकदा सस्टेन झाला किंवा गेला, देन ह्याच्यामध्ये अपसाईड मोमेंटम पॉसिबल आहे. हे पण आपण डिस्कस केलं होतं कालच्या डेला, देन सेम टू सेम रिॲक्शन ह्याच्यामध्ये पण झाले. आता उद्याच्याला कशाप्रकारे ह्याच्यामध्ये मोमेंटवर ट्रेड पण करू शकतो आपण. मार्केटचं क्लोजिंग जे आहे हे थोडंसं डाऊन साईडला आलं. सपोज एनिथिंग मार्केट जर का फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं किंवा फ्लॅट ओपन झालं आणि जर का 48,180 लेवल जर का मार्केटनं ब्रेक केलं आणि सस्टेन राहिलं, 48,180 किंवा 48,200 लेवल ब्रेक केलं सस्टेन राहिलं, देन आपण स्कॅल्पिंगला अपसाचं ट्रेड पण करू शकतो. 48,300 48,274 आसपास कुठलं पण निगेटिव्ह प्राईस ॲक्शन दिसलं, देन आपण त्यामध्ये डाऊनसाचा ट्रेड प्लॅन क्रिएट करू शकतो. चुकून जर का मार्केट 47,800 47,775 आसपास पॉझिटिव्ह सिनारिओ दिसला, पॉझिटिव्ह प्राईस ॲक्शन दिसला, देन आपण त्यामध्ये एक रिव्हर्सल ट्रेड प्लॅन क्रिएट करू शकतो. एनिथिंग मार्केट सपोज निगेटिव्ह झालं आणि चुकून जर का मार्केट 47,630 आसपास जर का आला, पॉझिटिव्ह प्राईस ॲक्शन दाखवलं, देन डेफिनेटली आपण त्याच्यामध्ये एक रिव्हर्सल ट्रेड प्लॅन क्रिएट करू शकतो. जर त्याच्यामध्ये काय पण चेंजेस राहिले, देन डेफिनेटली आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता, तिथे तुम्हाला अपडेट देण्यात येतील. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.